Hi students, in last lecture we have seen the topic stationary waves, and the next important topic for CET exam is circular motion. Okay, in this topic first see the formula. Uniform circular motion. Uniform circular motion is the motion of a particle along the circumference of circle with uniform angular speed. Okay, here first see the formula. Instantaneous angular velocity. Instantaneous angular velocity omega is equal to limit delta t tends to 0 delta theta upon delta t. म्हणजेच काय बघा की ज्यावेळेस आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम घेतो, अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम, त्यावेळेस आपल्याला काय मिळते अँग्युलर व्हेलॉसिटी. ओके, म्हणजे डेल्टा थीटा अपॉन डेल्टा टी याचं आन्सर आपल्याला काय मिळतं ओमेगा. आणि त्याचप्रमाणे ओमेगा इज इक्वल टू आणखीन काय असतं तर व्ही अपॉन आर, कारण व्ही इक्वल टू काय असतं आर ओमेगा. ओके, मग ओमेगाचा थर्ड फॉर्म्युला आणखीन एक कोणता आहे तर 2πn. ओमेगा इज इक्वल टू काय असतं 2πn. म्हणजेच ओमेगा इज इक्वल टू आणखीन एक त्याचा एनचा एनची व्हॅल्यू जर तुम्ही टीच्या फॉर्ममध्ये टाकली 1/t तर तो फॉर्म्युला काय येतो बघा 2π/t. लक्षात ठेवा. मग इन्स्टंटेनियस अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा याचे आपल्याला तीन चार फॉर्म्युले इथे मिळाले. त्यातला फर्स्ट फॉर्म्युला होता डेल्टा थीटा अपॉन डेल्टा टी, सेकंड आहे व्ही अपॉन आर, थर्ड आहे 2πn आणि नेक्स्ट आहे 2π/T. नेक्स्ट आहे बघा ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी. ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे ती कशी फाइंड आउट केली जाईल बघा तर θ2 मायनस θ1 अपॉन T2 मायनस T1. ओके, म्हणजेच काय तर डेल्टा थीटा अपॉन डेल्टा टी केलं की आपल्याला काय मिळते ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी. त्यानंतर नेक्स्ट आहे ओमेगा इक्वल टू ओमेगा, थर्ड फॉर्म्युला बघायचा आहे सगळ्यांनी. थर्ड ओमेगा इज इक्वल टू काय लिहिले बघा ओमेगा ॲव्हरेज फॉर UCM, म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये इन्स्टंटेनियस अँग्युलर व्हेलॉसिटी आणि ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी या दोघांच्या व्हॅल्यूज कशा असतात सेम असतात. फोर्थ फॉर्म्युला बघा इफ अ पार्टिकल मेक्स n रोटेशन्स इन t सेकंड्स देन ओमेगा ॲव्हरेज इज इक्वल टू 2πn/t. काय लिहिलं आहे पार्टिकल सपोज n रोटेशन्स परफॉर्म करतो t एवढ्या टाईममध्ये. n रोटेशन्स परफॉर्म केले, n म्हणजे काय आहे इथं नंबर ऑफ रोटेशन्स, किती टाईममध्ये टी या टाईममध्ये केलेले आहेत. तर ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी कशी फाइंड आउट करायची तर 2πn/t. मग इथं जसं आपण 2πn/t लिहितोय पण आपल्याला माहिती आहे की ओमेगा कसा फाइंड आउट केला जातो तर θ/t केलं जातं. मग θ/tला सपोज तुम्ही 2πn/t सोबत कम्पेअर केलं तर θ इक्वल टू काय मिळेल तुम्हाला 2πn. θ काय असेल 2πn असेल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अँग्युलर ॲक्सेलरेशन. अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा युनिफॉर्म सर्क्युलर मोशनसाठी किती असेल 0 असेल. लक्षात ठेवा UCMसाठी अँग्युलर स्पीड हे कॉन्स्टंट आहे आणि त्यामुळे अँग्युलर ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू ही किती असते 0 असते. त्यानंतर इन्स्टंटेनियस अँग्युलर ॲक्सेलरेशन जे आहे सिक्स्थ फॉर्म्युला बघायचा आहे. इन्स्टंटेनियस अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा इन्स्टंटेनियस इज इक्वल टू काय आहे तर लिमिट डेल्टा टी टेन्स टू 0 डेल्टा ओमेगा अपॉन डेल्टा टी. म्हणजेच अँग्युलर व्हेलॉसिटीमधला चेंज विथ रिस्पेक्ट टू टाईम घेतला आणि त्याचं लिमिट घेतलं की आपल्याला काय मिळते इन्स्टंटेनियस अँग्युलर ॲक्सेलरेशन. आणि त्यालाच आपण dω/dt असं सुद्धा लिहू शकतो. आणि dω/dt म्हणजेच काय तर d² θ/dt². त्यानंतर नेक्स्ट आहे ॲव्हरेज अँग्युलर ॲक्सेलरेशन. ॲव्हरेज अँग्युलर ॲक्सेलरेशन हे कसं काढलं जाईल तर ω2 मायनस ω1 अपॉन T2 मायनस T1 म्हणजेच डेल्टा ओमेगा अपॉन डेल्टा टी. नेक्स्ट एट्थ फॉर्म्युला बघायचा आहे. लिनियर ॲक्सेलरेशन इज इक्वल टू सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन इज इक्वल टू फॉर्म्युला काय बघा ओमेगा बार क्रॉस व्ही बार. ओके, तर A इक्वल टू फॉर्म्युला काय असेल व्ही ओमेगा. A इक्वल टू काय असेल व्ही ओमेगा. आता इथे आपण सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन म्हणतो
म्हणतो कारण हे ॲक्सेलरेशन कुठे आहे टुवर्ड्स द सेंटर, त्यालाच काय म्हटलं जातं रेडियल ॲक्सेलरेशन. ओके, रेडियल ॲक्सेलरेशन जे आहे त्याचा सिम्बॉल आहे ए, फॉर्म्युला आहे व्ही ओमेगा, आणखीन कोणता आहे व्ही स्क्वेअर अपॉन आर आणि थर्ड फॉर्म्युला आहे आर ओमेगा स्क्वेअर. कोणते तीन फॉर्म्युले आहेत व्ही स्क्वेअर अपॉन आर, व्ही ओमेगा आणि आर ओमेगा स्क्वेअर. ओके, नेक्स्ट जर तुम्ही इथे ओमेगाची व्हॅल्यू टाकली 2πn तर पुढचा फॉर्म्युला येतो 4π² एफ. एफ म्हणजेच फ्रिक्वेन्सी, त्याच्याऐवजी आपण एन सुद्धा लिहू शकतो. फॉर्म्युला येईल 4π² n² ओके, आणि टीच्या फॉर्ममध्ये हा फॉर्म्युला काय येईल 4π² r/t². नेक्स्ट UCM मध्ये टाइम पिरियड किती आहे बघा, कॅपिटल टी, फॉर्म्युला आहे 2π/ω. त्यानंतर महत्त्वाचं रिलेशन बिटवीन लिनियर अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटी यांच्यातलं हे जे रिलेशन आहे वेक्टर फॉर्ममधलं, याच्यावर तुम्हाला MCQ मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. लक्षात ठेवा व्ही बार कोणतं करेक्ट स्टेटमेंट आहे हे ओळखता यायला पाहिजे आपल्याला. व्ही बार इक्वल टू काय आहे बघा ओमेगा बार क्रॉस आर बार, म्हणजे इथे फर्स्ट वेक्टर हा ओमेगा बार घेतलाय, सेकंड वेक्टर आर बार घेतलाय. तुम्ही याला उलटं करू शकत नाही, म्हणजे आर बार क्रॉस ओमेगा बार असं जर तुम्ही हे लिहिलं तर ते आन्सर रॉंग असेल. लक्षात ठेवा सगळ्यांनी. त्यामुळं CET मध्ये ज्यावेळेस तुम्हाला एखादा असा क्वेश्चन येईल की विच ऑफ द फॉलोइंग इज रॉंग, ओके, तर त्यावेळेस किंवा विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट विचारलं असेल तर त्यावेळेस तुम्हाला हे आयडेंटिफाय करता आलं पाहिजेत की व्ही बार इक्वल टू काय आहे करेक्ट स्टेटमेंट ओमेगा बार क्रॉस आर बार. ओके, फर्स्ट टर्म असली पाहिजेत ओमेगा, ओमेगा बार क्रॉस आर बार म्हणजेच ओमेगा इंटू आर इंटू कॉस ऑफ साईन ऑफ काय असेल थीटा, ओमेगा इंटू आर इंटू असेल साईन थीटा. नेक्स्ट बघा नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जे आहे त्याच्यामध्ये पार्टिकलचं अँग्युलर स्पीड हे सर्कलवर मोशनमध्ये असताना कॉन्स्टंट राहत नाही, म्हणून त्याला आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असं म्हणतो. त्याच्यामध्ये फर्स्ट बघा रेडियल कॉम्पोनंट ऑफ ॲक्सेलरेशन. आणि आता बघा ज्या वेळेस पार्टिकल हा UCM मध्ये आहे त्यावेळेस त्याच्याकडे एकच ॲक्सेलरेशन आहे. कोणता आहे बघा, तर त्याच्याकडे कोणतं ॲक्सेलरेशन आहे तर रेडियल ॲक्सेलरेशन आहे. बरोबर, पार्टिकल युनिफॉर्म व्हेलॉसिटीनं मूव्ह होतो म्हणून त्याच्याकडे कोणतं ॲक्सेलरेशन आहे रेडियल ॲक्सेलरेशन. पण ज्या वेळेस पार्टिकलची व्हेलॉसिटी चेंज होतीये आणि तो सर्कलवर मूव्ह होतोय तर त्यावेळेस त्याच्याकडे दोन ॲक्सेलरेशन असतील, म्हणजेच ॲक्सेलरेशनचे दोन कॉम्पोनंट असतील आणि एक असेल टँजन्शियल कॉम्पोनंट आणि दुसरा असेल रेडियल कॉम्पोनंट. म्हणजेच एक असेल रेडियल ॲक्सेलरेशन आणि दुसरा असेल टँजन्शियल ॲक्सेलरेशन. टँजन्शियल ॲक्सेलरेशन हे कुठे डायरेक्ट केलं जाईल, कुठे ड्रॉ केलं जाईल तर अलॉंग द टँजंट, आणि रेडियल ॲक्सेलरेशन कुठे ड्रॉ केलं जाईल तर अलॉंग द रेडियस. आता इथे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, टँजन्शियल ॲक्सेलरेशन हे प्रेझेंट कधी असतं तर ज्यावेळेस पार्टिकलची व्हेलॉसिटी चेंज होते त्यावेळेस टँजन्शियल ॲक्सेलरेशन प्रेझेंट असतं. मग रेडियल ॲक्सेलरेशन कधी प्रेझेंट असतं तर ज्यावेळेस पार्टिकल हा सर्कलवर ट्रॅव्हल होतोय किंवा एखाद्या कर्ववर ट्रॅव्हल होतोय त्यावेळेस त्याच्याकडे कोणतं ॲक्सेलरेशन आहे रेडियल ॲक्सेलरेशन. आणि पार्टिकलची व्हेलॉसिटी ज्यावेळेस चेंज होते त्यावेळेस त्याच्याकडे कोणतं ॲक्सेलरेशन आहे तर टँजन्शियल ॲक्सेलरेशन. अशा प्रकारे इथे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकल सर्कलवर मूव्ह होतो आणि त्याची व्हेलॉसिटीसुद्धा कॉन्स्टंट राहत नाही, त्यामुळे त्याच्याकडे दोन्ही ॲक्सेलरेशन्स असतात. एक आहे रेडियल, दुसरं आहे टँजन्शियल. रेडियल ॲक्सेलरेशन AR, फॉर्म्युला काय आहे बघा त्याचा -ω² r इज इक्वल टू काय लिहिलं आहे -v²/r. ओके, म्हणजेच रेडियल ॲक्सेलरेशन आहे r⍵² आणि v²/r त्याचं मॅग्नेट्यूड झालं. टँजन्शियल कॉम्पोनंट जो आहे ॲक्सेलरेशनचा तो कसा फाइंड आउट केला जाईल तर dv/dt. dv/dt या फॉर्म्युल्याचा यूज करून तुम्ही टँजन्शियल ॲक्सेलरेशन फाइंड आउट करू शकता. आता नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे पुढचा फॉर्म्युला नेट लिनियर ॲक्सेलरेशन. नेट लिनियर ॲक्सेलरेशन. जर नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकल आहे आणि तुम्हाला नेट रिझल्टंट ॲक्सेलरेशन विचारले तर ते कसं फाइंड आउट कराल तुम्ही तर त्याचे जे दोन कॉम्पोनंट आहेत त्याचा तुम्हाला यूज केला पाहिजे. बरोबर, मग A इक्वल टू काय असेल √AT² + AR². म्हणजेच टँजन्शियल ॲक्सेलरेशनचा स्क्वेअर घ्यायचा प्लस काय करायचं रेडियल ॲक्सेलरेशनचा स्क्वेअर घ्यायचा आणि या ॲडिशनचं काय करायचं स्क्वेअर रूट घ्यायचं. मग आपल्याला काय मिळेल रिझल्टंट ॲक्सेलरेशन. ओके, त्यानंतर
त्यानंतर नेक्स्ट आहे बघा फोर्थ फॉर्म्युला, रिलेशन बिटवीन टँजन्शियल अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन. रिलेशन बिटवीन टँजन्शियल अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन AT इज इक्वल टू काय बघा, अल्फा बार क्रॉस आर बार. जसं आपण आत्ता इथे रिलेशन एक पाहिलं होतं, व्ही बार इज इक्वल टू काय होतं बघा, ओमेगा बार क्रॉस आर बार. व्ही बार इक्वल टू काय होतं, ओमेगा बार क्रॉस आर बार. हे रिलेशन कुणामधलं आहे, तर लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटी. मग सेम तसंच रिलेशन बिटवीन टँजन्शियल ॲक्सेलरेशन आणि लिनियर अँग्युलर ॲक्सेलरेशन यांच्यातलं रिलेशन कसं असेल बघा, ए बार इज इक्वल टू काय असेल, अल्फा बार क्रॉस आर बार. ए बार इज इक्वल टू असेल अल्फा बार क्रॉस आर बार. म्हणजेच ए इक्वल टू काय असणार, आर अल्फा. ए इक्वल टू असेल आर अल्फा. ओके. आता इथे नेक्स्ट थर्ड बघा, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्समध्ये आता फॉर्म्युला सेंट्रिपिटल फोर्सचं काय आहे, mv²/r. इथं काय करायचं आहे आपल्याला, तर मास इंटू सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशनचे 3 फॉर्म्युले आहेत बरोबर, व्ही ओमेगा, v²/r आणि r ओमेगा स्क्वेअर. या तिन्ही फॉर्म्युल्यांना एमनं मल्टिप्लाय करा, तुम्हाला आन्सर कशाचे मिळतील, सेंट्रिपिटल फोर्सचे. मग फर्स्ट फॉर्म्युला असेल mv ओमेगा, सेकंड असेल mr ओमेगा स्क्वेअर, थर्ड असेल mv²/r. ओके. नेक्स्ट बघायचे सेकंड, मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू काय लिहिलं आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स इज इक्वल टू काय आहे, मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स हे दोन्ही पण फोर्सेस मॅग्निट्यूडमध्ये सेम असतात, पण दोघांच्या डायरेक्शन्स कशा असतात, अपोजिट असतात. सेंट्रिपिटल फोर्स जे आहे ते कुठे असतं, अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर. आणि सेंट्रिफ्युगल फोर्स कुठे असतं, तर अलॉंग द रेडियस अँड अवे फ्रॉम द सेंटर. ओके. आणि दोघांचं मॅग्निट्यूड काय असतं, सेम असतं. ओके. नेक्स्ट बघा थर्ड, when electron moves round the nucleus of atom along a circular path. ज्यावेळेस इलेक्ट्रॉन हा न्यूक्लियस भोवती काय होतो, रिव्हॉल्व होतो ॲटममध्ये एका, त्यावेळेस तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे तो लक्षात ठेवायचा आहे, z(e²/4πε0r² इज इक्वल टू काय असेल, mv²/r. म्हणजेच असेल mr ओमेगा स्क्वेअर. इथे z म्हणजे काय असेल तर ॲटॉमिक नंबर ऑफ द न्यूक्लियस. ओके. नेक्स्ट बघायचं आहे फोर्थ, मोशन ऑफ अ व्हेकल ऑन कर्व्ड रोड. ज्यावेळेस एखादी व्हेकल कर्व्ड हॉरिझॉन्टल रोडवर टर्न घेतीये त्यावेळेस इथं काय असतं, फ्रिक्शनल फोर्स इज इक्वल टू असतं सेंट्रिपिटल फोर्स. फ्रिक्शनल फोर्स इज इक्वल टू काय असतं, सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजेच त्याच्यावरून आपल्याला व्हीचा फॉर्म्युला मिळतो, व्ही इक्वल टू काय आहे, √μrg. व्ही इक्वल टू √μrg. म्हणजे व्हेकल कर्व्ड हॉरिझॉन्टल रोडवरून टर्न घेतीये, तिचं सेफ्टी स्पीड काढायचं आहे, तर सेफ्टी स्पीडचा फॉर्म्युला आहे व्ही इक्वल टू √μrg. म्यू म्हणजे काय, कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन. ओके. नेक्स्ट फिफ्थ फॉर्म्युला बघा, बँकिंग ऑफ रोड. जर तुम्ही रोड बँक केलेला दिलेला असेल तर बँकिंगसाठी सेफ्टी स्पीड व्ही इक्वल टू काय आहे बघा, √rg इंटू ब्रॅकेट म्यू प्लस टॅन थिटा अपॉन 1 - म्यू टॅन थिटा. म्हणजे ज्या वेळेस बँकिंग केलेलं आहे त्या केसमध्ये जर तुम्हाला सेफ्टी स्पीड काढायचं आहे तर व्हीचा फॉर्म्युला काय आहे बघा, √rg इंटू ब्रॅकेट म्यू प्लस टॅन थिटा अपॉन 1 - म्यू टॅन थिटा. आणि थीटा म्हणजे काय असेल तर अँगल ऑफ बँकिंग. ओके. आर म्हणजे असेल तर रेडियस ऑफ कर्व्हेचर. म्यू काय असेल, कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन. ओके. आता ज्या वेळेस फ्रिक्शन 0 आहे म्हणजे म्यूची व्हॅल्यू काय आहे, 0 आहे, मग त्या केसमध्ये व्ही इक्वल टू काय येतं, √rg टॅन थिटा. आणि हे जे स्पीड आहे ह्याला ऑप्टिमम स्पीड असं म्हटलं जातं. व्ही इक्वल टू काय बघा, √rg टॅन थिटा. आणि या स्पीडला काय म्हटलं जाईल, ऑप्टिमम स्पीड. नेक्स्ट फॉर्म्युला बघायचा आहे व्हर्टिकल सर्क्युलर मोशनसाठी. व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये फर्स्ट बघा, व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पॉईंट. ज्यावेळेस एखादा पार्टिकल हा व्हर्टिकल सर्कलमध्ये रिव्हॉल्व होतो त्यावेळेस हायेस्ट पॉईंटला असणारी व्हेलॉसिटी शुड बी काय असली पाहिजे, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू √rg. म्हणजे मिनिमम व्हेलॉसिटी हायेस्ट पॉईंटला √rg एवढी पाहिजे आणि मग त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी चालेल. व्हेलॉसिटी ॲट द लोएस्ट पॉईंट काढायची आहे तर VL ग्रेटर दॅन इक्वल टू √5rg. दिस इज द मिनिमम व्हेलॉसिटी रिक्वायर्ड इन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन ॲट लोएस्ट पॉईंट. त्यानंतर व्हेलॉसिटी ॲट अ पॉईंट
अलॉंग हॉरिझॉन्टल म्हणजेच कुठं आलं तर मिडल पोझिशनला व्हेलॉसिटी किती पाहिजे पार्टिकलची v शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू √3r_g. नेक्स्ट बघा ॲक्सेलरेशन ॲट द हायेस्ट पॉईंटला ॲक्सेलरेशन किती असतं बघा स्मॉल g म्हणजेच काय ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ॲक्सेलरेशन हायेस्ट पॉईंटला किती आहे ग्रॅव्हिटी एवढं g एवढं आहे. ॲक्सेलरेशन बॉटम पॉईंटला किती आहे 5g. ॲक्सेलरेशन मिडल पॉईंटला किती आहे तर 3g. ओके. त्यानंतर टेन्शन टॉप पॉईंटला किती आहे बघा तर mv²/r - mg. ओके. टॉपला असणारं टेन्शन आहे mv²/r - mg. लोएस्ट पॉईंट म्हणजेच बॉटमला असणारं टेन्शन किती आहे तर mv²/r + mg. ओके. आता याच्यामध्ये आपण काय लिहिलं आहे बघा टॉपला जे टेन्शन आहे ते काय पाहिजे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आणि लोएस्ट पॉईंटला जे टेन्शन आहे ते किती आहे बघा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 6 mg. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं की टेन्शन जे आहे स्ट्रिंगमध्ये असणारं व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये ओके तर ते बॉटम पॉईंटला जे आहे ते जास्त असतं. म्हणजे 6 mg लिहिलं आहे ना बॉटमला किती आहे 6 mg आणि टॉपला किती आहे 0 ऑर ग्रेटर दॅन 0. म्हणजेच काय मॅक्झिमम कुठे आहे टेन्शन बॉटमला मिनिमम कुठे आहे तर टॉपला. ओके. त्यानंतर नेक्स्ट बघा टेन्शन ॲट अ पॉईंट वेअर द स्ट्रिंग्स मेक्स अँगल थीटा विथ लोअर व्हर्टिकल लाईन. म्हणजे खालची जी लाईन आहे बॉटमसोबत जी व्हर्टिकल लाईन झालेली आहे तयार तिच्यासोबत जर स्ट्रिंगनी अँगल थीटा केला आणि कोणत्याही पोझिशनला असेल त्या सर्कलमध्ये तर त्या कोणत्याही पोझिशनला जर तुम्हाला अँगल फाइंड आउट टेन्शन फाइंड आउट करायचं आहे तर टी इक्वल टू काय असेल फॉर्म्युला mv²/r + mg cos θ. आता इथे लक्षात ठेवायचं की थीटा हा जो अँगल आहे तो स्ट्रिंगने व्हर्टिकल लाईन जी आहे तिचा बॉटम पोर्शन जो आहे व्हर्टिकल लाईनचा बॉटम पोर्शन त्याच्यासोबत स्ट्रिंगनी अँगल किती तयार केला आहे तर थीटा एवढा अँगल तयार केलेला आहे. आणि इथे आपण mv²/r + mg cos θ हा जर फॉर्म्युला यूज केला तर आपल्याला त्या व्हर्टिकल सर्कलमध्ये एनी पोझिशनला तुम्हाला काय मिळेल टेन्शन फाइंड आउट करता येईल. नेक्स्ट बघा टेन्शन ॲट मिडवे पोझिशन मिडल पोझिशनला टेन्शन तुम्हाला काढायचं आहे तर मिडल पोझिशनला अँगल किती असेल सांगा आता 90 असेल ना. मिडल पोझिशनला अँगल बॉटम लाईनसोबत किती अँगल झाला 90 झाला म्हणजेच cos 90 येणार. cos 90 किती असेल 0 असेल आणि त्यामुळं तिथं टेन्शन किती असणार आहे तर mv²/r. लक्षात ठेवा. बघा काय काय बघितलं आपण टेन्शन हायेस्ट पॉईंटला कसं काढाल तर mv²/r - mg. टेन्शन बॉटम पॉईंटला कसं काढाल mv²/r + mg. ॲट एनी अँगल थीटा कसं काढाल mv²/r + mg cos θ. आणि मिडल पोझिशनला कसं काढाल तर mv²/r. ओके. त्यानंतर नेक्स्ट बघा 11th फॉर्म्युला बघायचा आहे टोटल एनर्जी ॲट डिफरंट पॉईंट्स ॲट द टॉप बॉटम हॉरिझॉन्टल. आता हे लक्षात ठेवायचं की व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये तुम्ही कोणत्याही पॉईंटला टोटल एनर्जी जर फाइंड आउट केली तर तिचा फॉर्म्युला किती असतो 5/2 mrg. 5/2 mrg या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्ही काय फाइंड आउट करू शकता एनर्जी फाइंड आउट करू शकता. VCM म्हणजे व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये कोणत्याही पॉईंटला जर तुम्ही एनर्जी टोटल एनर्जी चेक केली तर ती किती असते 5/2 mrg आणि ती कशी असते कॉन्स्टंट असते. ओके. टोटल एनर्जी ॲट एनी पॉईंट फॉर्म्युला काय आहे बघा E = ½ mv² + mgr × 1 - cos θ. ओके. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा कोनिकल पेंडुलम. कोनिकल पेंडुलममध्ये फर्स्ट बघायचं आहे आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगाचा फॉर्म्युला काय आहे बघा √g/L cos θ. अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा कोनिकल पेंडुलमसाठी कशी काढली जाईल √g/L cos θ. आणि मग ओमेगा = r जर तुम्ही यूज केला तर काय येईल √g tan θ/r. नेक्स्ट बघायचं सेकंड फॉर्म्युला पिरियॉडिक टाईम काढायचा आहे कोनिकल पेंडुलमचा 2π/ω असतो. मग त्याच्यावरून काढलं तर काय येईल 2π √L cos θ/g म्हणजेच π√L sin θ/g tan θ. त्यानंतर थर्ड फॉर्म्युला बघतोय आपण रेडियस ऑफ हॉरिझॉन्टल सर्कल. रेडियस ऑफ हॉरिझॉन्टल सर्कल r = फॉर्म्युला आहे L sin θ. त्यानंतर नेक्स्ट बघा कायनेमॅटिकल इक्वेशन्स इन सर्क्युलर मोशन. ओके. ओमेगा
ओमेगा इज इक्वल टू फॉर्म्युला काय ओमेगा नॉट प्लस अल्फा टी. जसं आपण लिनियर मोशनसाठी व्ही इक्वल टू यू प्लस ए टी हा फॉर्म्युला घेतो तसाच इथे काय येतो ओमेगा इज इक्वल टू ओमेगा नॉट प्लस अल्फा टी. सेकंड फॉर्म्युला जसं आपण एस इक्वल टू यू टी प्लस 1/2 ए टी स्क्वेअर असा घेतो त्याच्याऐवजी इथे एसच्या ऐवजी येईल थीटा. थीटा इज इक्वल टू ओमेगा नॉट इंटू टी प्लस 1/2 अल्फा टी स्क्वेअर. त्यानंतर जसं आपण व्ही स्क्वेअर इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as असा फॉर्म्युला लिहितो त्याच्याऐवजी इथे ओमेगा स्क्वेअर इक्वल टू ओमेगा नॉट स्क्वेअर प्लस 2 अल्फा थीटा असा फॉर्म्युला लिहिला जाईल. त्यानंतर नोट्समध्ये बघा फर्स्ट काय लिहिलं आहे radian measure must be used in equation that contain linear and angular quantities. Finite angular displacement is a scalar quantity but because it is not obey the laws of vector addition. okay त्यानंतर इथे पुढे काय बघा इन UCM angular velocity is only constant vector but angular acceleration and angular displacement are variable vectors. त्यानंतर all the points on the rotating body in UCM have same omega except center as it is not rotating. ओके म्हणजे रोटेटिंग बॉडी आहे तिच्यासाठी ओमेगाची व्हॅल्यू UCM मध्ये कॉन्स्टंट असेल पण सेंटरला तुम्ही याच्यामधून एक्सेप्ट सेंटर म्हटलेलं आहे कारण सेंटरचा पॉईंट जो आहे तो रोटेट होत नाही. नेक्स्ट बघा इन्स्टंटेनियस अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज अ वेक्टर क्वांटिटी. त्यानंतर अँग्युलर स्पीड इज अ स्केलर क्वांटिटी बट अँग्युलर व्हेलॉसिटी इज अ वेक्टर क्वांटिटी बट बोथ हॅव सेम युनिट्स. ओके त्यानंतर नेक्स्ट बघा द डायरेक्शन ऑफ थीटा ओमेगा अँड अल्फा बार इज गिवन बाय राईट हँड थंब रूल. नेक्स्ट the value of omega of earth about its axis is 7 into 10 raised to minus 5 radian per second or 360 degree per day. त्यानंतर when a particle moves in a circle with constant speed its velocity is variable because of changing direction. Circular motion is a two-dimensional motion in which linear velocity and linear acceleration vectors lie in the plane of the circle but the angular velocity and angular acceleration vectors are perpendicular to the plane of the circle. okay त्यानंतर centrifugal force is a fictitious force and holds good in a rotating frame of reference. okay next बघतोय आपण काही शॉर्टकट्स वगैरे बघणार आहोत. फर्स्ट बघा द मॅक्झिमम वेलॉसिटी विथ विच अ व्हेकल कॅन गो विदाउट टॉपलिंग म्हणजे टॉपल न होता एखादी व्हेकल किती मॅक्झिमम वेलॉसिटीनं जाऊ शकते तर व्ही इक्वल टू फॉर्म्युला आहे √RG इंटू d/2h म्हणजेच काय आहे ऑप्टिमम स्पीड RG टॅन थीटा म्हणजे इथे टॅन थीटाच्या ऐवजी आपण काय टाकले d/2h. ओके डी म्हणजे काय असेल डिस्टन्स बिटवीन द व्हील्समधलं डिस्टन्स किती आहे d आहे. एच म्हणजे काय तर हाईट ऑफ द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी फ्रॉम रोडपासून सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीची हाईट एच असेल जी काय असेल ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. सिंपल काय लक्षात ठेवायचं टॉपल न होता व्हेकल जर ट्रॅव्हल होणार असेल तर किती मॅक्झिमम सेफ्टी स्पीड असेल व्ही इक्वल टू √RG टॅन थीटा आणि इथं टॅन थीटा म्हणजे आहे d/2h आणि डी म्हणजे आहे दोन व्हील्समधलं डिस्टन्स आणि एच म्हणजे काय सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जी आहे तिच्यापासूनची हाईट. ओके नेक्स्ट बघा सेकंड स्किडिंग ऑफ ऑब्जेक्ट प्लेस्ड ऑन अ रोटेटिंग प्लॅटफॉर्म. काय आहे स्किडिंग ऑफ ऑब्जेक्ट प्लेस्ड ऑन अ रोटेटिंग प्लॅटफॉर्म. द मॅक्झिमम अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ रोटेशन ऑफ द प्लॅटफॉर्म सो दॅट ऑब्जेक्ट विल नॉट स्किड ऑन इट. तर ओमेगा मॅक्स कसं फाइंड आउट केलं जाईल √μg/r. काय लिहिलं आहे ओमेगा मॅक्स फॉर्म्युला काय √μg/r. नेक्स्ट बघा द अँगल मेड बाय द रिझल्टंट ॲक्सलरेशन विथ रेडियस अल्फा कसा फाइंड आउट करायचा टॅन इनवर्स ऑफ टँजन्शियल ॲक्सलरेशन अपॉन रेडियल ॲक्सलरेशन. हे काही नवीन फॉर्म्युले आत्ता बघितले आपण ते सगळ्यांनी व्यवस्थित नोट करून ठेवा. हे 3 फॉर्म्युले नवीन आहेत आपल्या थेरीमध्ये नाहीत ते व्यवस्थित नोट करून ठेवायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण काही शॉर्टकट्स. फर्स्ट आहे बेसिक फॉर्म्युला फॉर ॲक्सलरेशन ए इक्वल टू काय व्ही ओमेगा. इन UCM इफ सेंट्रल अँगल ऑर अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज गिव्हन then simply apply dv is equal to 2v sin θ/2 to determine the change in velocity. तुम्हाला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन दिलेलं असेल आणि अँगल दिलेला असेल
ओके. तर अँगल दिला असेल आणि चेंज इन व्हेलॉसिटी विचारलं आहे तर सिम्पल काय करायचं 2v sin θ/2 हा फॉर्म्युला यूज करायचा. देर आर 2 टाइप्स ऑफ ॲक्सलरेशन AR अँड AT. ओके. AR रेडियल ॲक्सलरेशन कसं काढायचं r⍵² v²/r आणि v⍵ हे 3 फॉर्म्युले. आणि टँजन्शियल ॲक्सलरेशन AT हे कसं काढलं जाईल dv/dt. ओके. आणि A आणि अल्फा यांच्यातलं रिलेशन काय तर A = r⍵. नेक्स्ट बघा टू कॅल्क्युलेट अँग्युलर डिस्प्लेसमेंट अप्लाय द फॉर्म्युला θ = ωt + 1/2 α_t². नेक्स्ट फिफ्थ बघा टू फाइंड आउट नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स ऑलवेज अप्लाय द फॉर्म्युला. नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स काढायचे आहेत तुम्हाला तर कसे काढायचे तर θ/2π करायचं. आता = पुढे काय येईल ωt/2π कारण θ = काय असेल ω × t आणि अपॉन काय असेल 2π. ओमेगा परत काय आहे पुढे 2πn. मग पुढे काय येईल फॉर्म्युला 2πnt/2π म्हणजेच काय आलं NT. ओके. म्हणजे नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स कसे काढायचे तर फ्रिक्वेन्सी इंटू टाईम. नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स कसे काढायचे फ्रिक्वेन्सी इंटू टाईम म्हणजे n × t करायचं किंवा θ/ काय कराल 2π. ओके. त्यानंतर 6th फॉर्म्युला बघायचा सिन्स Fe बार परपेंडिक्युलर टू V बार देअरफॉर नो वर्क इज डन बाय द सेंट्रिपिटल फोर्स. हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे की वर्क डन बाय द सेंट्रिपिटल फोर्स याची व्हॅल्यू किती असते तर 0 असते. ओके. सगळ्यांनी हे नीट लक्षात ठेवा याच्यावर MCQ येऊ शकतो. वर्क डन बाय द सेंट्रिपिटल फोर्स व्हॅल्यू किती असते 0. नेक्स्ट angle which a cyclist should make with the vertical is the angle of banking along a curved road. Next 8th बघा on frictional surface for a body performing circular motion the centripetal force is provided by the force of friction. ओके. आणि Fs = काय असतं μ × n. फ्रिक्शनल फोर्सचा फॉर्म्युला आहे μ × n आणि n = काय असतं mg म्हणून फ्रिक्शनल फोर्स काय येतं μmg. नेक्स्ट 9th फॉर्म्युला मिनिमम सेफ्टी स्पीड सेफ वेलॉसिटी फॉर नॉट ओव्हरटर्निंग. ओव्हरटर्निंग अवॉइड करायचं असेल तर V = फॉर्म्युला काय आहे बघा √GDR/2h. तोच फॉर्म्युला आत्ता इकडे माइंड बेंडर्समध्ये आपण फर्स्ट बघितला बघा मॅक्झिमम वेलॉसिटी विथ विच अ व्हेकल कॅन गो विदाउट टॉपलिंग. इथे जो फॉर्म्युला होता तोच इकडे दिला आहे काय आहे √RG × d/2h. ओके. सेम फॉर्म्युला इकडे आहे ना √RG d/2h. ओके. नेक्स्ट 10th फॉर्म्युला बघा व्हाईल राउंडिंग अ कर्व ऑन अ लेवल रोड सेंट्रिपिटल फोर्स रिक्वायर्ड बाय द व्हेकल इज प्रोव्हाइडेड बाय द फोर्स ऑफ फ्रिक्शन बिटवीन द टायर्स अँड द रोड. ओके. म्हणजे कर्व्ड लेवल रोड आहे हॉरिझॉन्टल रोड आहे तर त्याच्यावरून जाताना सेंट्रिपिटल फोर्स कोण प्रोव्हाइड करेल तर फ्रिक्शनल फोर्स आणि त्यामुळे mv²/r = येतं μmg आणि V = येतं √μrg. ओके. नेक्स्ट 11th टू अवॉइड डिपेंडन्स ऑन फ्रिक्शन फॉर द सप्लाय ऑफ नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स कर्व्ड रोड्स आर युजली बँक्ड बाय रेझिंग आउटर एज ऑफ द रोड अबव इट्स इनर एज. त्यानंतर अँगल ऑफ बँकिंग काढायचं आहे तुम्हाला फॉर्म्युला आहे tan θ = v²/rg. आणि आणखीन एक फॉर्म्युला कोणता तर h/√L² - h². h म्हणजे असेल हाईट ऑफ द आउटर एज ओव्हर इट्स इनर एज आणि L म्हणजे असेल लेंथ ऑफ द रोड. नेक्स्ट 13 बघा ऑन द सेम बेसिस अ सायक्लिस्ट हॅज टू बेंड थ्रू ॲन अँगल θ from his vertical position while rounding a curve of radius r with velocity v such that tan θ = v²/rg. ओके. त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला बघायचा आहे 14 बघा ऑलवेज रिमेंबर द फॉर्म्युले फॉर वेलॉसिटी ऑफ द बॉडी ॲट द टॉप बॉटम अँड मिडल. हां हे सगळ्यांनी लक्षात ठेवा टॉप बॉटम आणि मिडलला वेलॉसिटी ज्या असतात त्या सगळ्यांना माहिती असल्या पाहिजेत. त्यानंतर टेन्शनचे जे फॉर्म्युले आहेत ते माहीत असले पाहिजेत. ओके. त्यानंतर पुढे काय बघितलं बघा इफेक्ट ऑफ रोटेशन ऑफ अर्थ अबाउट इट्स ॲक्सिस. 15th बघा इफेक्ट ऑफ रोटेशन ऑफ अर्थ अबाउट इट्स ॲक्सिस द अपॅरंट लॉस इन द वेट ऑफ बॉडी ऑन इट्स सरफेस इज इक्वल टू mr⍵² × cos² phi. mr⍵² × cos² phi. त्यानंतर m म्हणजे काय मास ऑफ द बॉडी ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ द अर्थ आर रेडियस ऑफ द अर्थ अल्फा असेल लॅटिट्यूड आणि लॅटिट्यूड म्हणजे काय तर अँगल मेड विथ इक्वेटर.
नेक्स्ट बघायचं 16. इन हॉरिझॉन्टल सर्कल टेन्शन विल बी इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स टी इक्वल टू mv² अपॉन आर. त्यानंतर वेलॉसिटी ॲट हायेस्ट पॉईंट, मिडल पॉईंट, बॉटम पॉईंट आपण बघितल्या. टेन्शन्स बघितले. हायेस्ट पॉईंटला टेन्शन 0, बॉटमला 6 mg आणि मिडलला 3 mg असणार आहे. आणि हायेस्ट आणि लोएस्ट यांच्यातला टेन्शनमधला डिफरन्स TL मायनस TH किती असतो 6 mg. त्यानंतर 18 बघा, व्हॅन VL इक्वल टू √2RG द बॉडी मूव्ज इन वर्टिकल सेमी सर्कल अबाउट द लोएस्ट पॉईंट L. हे लक्षात ठेवा थोडं. VL इक्वल टू √ काय असेल 2RG. तर बॉडी कोणत्या सर्कलमध्ये मूव्ह होईल, व्हर्टिकल सेमी सर्कल अबाउट द लोएस्ट पॉईंट. जर VL लेस दॅन √2RG असेल तर बॉडी काय होईल, ऑसिलेट इन अ सर्क्युलर आर्क स्मॉलर दॅन सेमी सर्कल. आणि फॉर अ मोटरसायकलिस्ट टू लूप अ vertical loop VL greater than √5RG and VH greater than √GR. ओके. त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला बघा 19 नंबर. द टोटल एनर्जी ऑफ एनी बॉडी रिव्हॉल्विंग इन अ व्हर्टिकल सर्कल इज 5/2 mgr. टोटल एनर्जी व्हर्टिकल सर्कलमध्ये किती असते 5/2 mgr. त्यानंतर डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द पार्टिकल परफॉर्मिंग UCM. हे कसं फाइंड आउट कराल, तर D इक्वल टू 2πr अपॉन कॅपिटल T इंटू स्मॉल t. फॉर्म्युला आहे 2πr अपॉन कॅपिटल T इंटू स्मॉल t. ओके. त्यानंतर नेक्स्ट बघा एक्झाम्पल्स काही बघूयात आपण. फर्स्ट एक्झाम्पल, अ स्टोन ऑफ मास m टाईड टू अ स्ट्रिंग ऑफ लेंथ L इज विरल्ड इन अ सर्कल ऑफ रेडियस r. स्टोनचं मास किती सांगितलं आहे m. ते कशाला टाय केला आहे, स्ट्रिंग आहे ज्याची लेंथ L आहे आणि सर्कलमध्ये तो फिरवला. सर्कलची रेडियस आहे r. पुढं, इफ इट्स रेडियल एक्सेलरेशन इज p टाइम्स द एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी g, देन इट्स लिनियर एक्सेलरेशन ॲट अ पॉईंट ऑन द सर्कल वेअर द स्ट्रिंग बिकम्स हॉरिझॉन्टल इज. काय सांगितलं आहे, रेडियल एक्सेलरेशन जे आहे ते p टाइम्स आहे कुणाच्या, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीच्या. देन इट्स लिनियर एक्सेलरेशन. लिनियर एक्सेलरेशन काय असेल असा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन 2019ला CETला विचारलेला क्वेश्चन आहे बघा, ऑनलाईनला. बघा याचं सोल्युशन आपण बघूयात. आता याच्यामध्ये रिझल्टंट एक्सेलरेशन A हे कसं फाइंड आउट केलं जाईल, AT प्लस AR. ओके. A² इक्वल टू काय असेल AR² प्लस AT². आता Aचा फॉर्म्युला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. A कसा काढायचा, √AT² प्लस AR². A इक्वल टू काय असतं √AT² प्लस AR². मग जर दोन्ही साईडला स्क्वेअर घेतला तर काय येईल, A² इक्वल टू AT² प्लस AR². ओके. AR म्हणजे काय असतं V² अपॉन R. V² अपॉन R. आणि AT इक्वल टू काय घ्यायचं G. ह्या सगळ्या जर व्हॅल्यू तुम्ही पुटअप केल्या तर आपल्याला फायनल आन्सर A इक्वल टू काय मिळेल बघा, √1 प्लस p² इंटू काय असेल G. √1 प्लस p² इंटू असेल G. ओके. नेक्स्ट बघायचं आहे आपल्याला सेकंड एक्झाम्पल. अ स्टोन ऑफ मास 1 kg इज टाईड टू अ स्ट्रिंग 2 meter long and it is rotated at constant speed of 40 meter per second in vertical circle. The ratio of the tension at the top and bottom is. स्टोनचं मास किती आहे 1 kg, स्ट्रिंगची लेंथ किती आहे 2 meter आणि स्पीड किती आहे V 40 meter per second. कोणत्या सर्कलमध्ये मूव्ह झाला, व्हर्टिकल सर्कलमध्ये. लक्षात ठेवा ML म्हणजेच तुम्हाला लेंथ दिली आहे स्ट्रिंगची, मास दिलं आहे आणि स्पीड V दिलं आहे. द रेशो ऑफ टेन्शन ॲट द टॉप अँड बॉटम इज. रेशो कुणाचा विचारला आहे, टेन्शन्स टॉपला आणि बॉटमला जे आहे त्यांचा रेशो विचारलेला आहे. बघा सोल्युशन बघा त्याचं. T1 म्हणजे असेल टेन्शन ॲट टॉप. फॉर्म्युला काय असणार mv² अपॉन R मायनस mg. आणि T2 म्हणजे काय असेल टेन्शन ॲट बॉटम. फॉर्म्युला असेल mv² अपॉन R प्लस mg. ओके. आणि इथे R म्हणजे रेडियस, सर्कलची रेडियस म्हणजे स्ट्रिंगची लेंथ असेल. जर व्हॅल्यूज टाकल्या तर T1चं आन्सर मिळेल 790 आणि T2 किती मिळेल 810.
आणि मग T1 अपॉन T2 केलं तर रेशो किती मिळेल 79:81. बघा ऑप्शन बी हा करेक्ट असेल 79:81. ओके. त्यानंतर नेक्स्ट बघायचा आहे क्वेश्चन आपल्याला. इन नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन द रेशो ऑफ टँजन्शियल टू रेडियल ॲक्सिलरेशन इज. कसलं मोशन आहे बघा, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे आणि रेशो कुणाचा विचारला आहे, टँजन्शियल ॲक्सिलरेशन टू द रेडियल ॲक्सिलरेशन. ओके. आता याचं सोल्युशन बघूयात आपण. टँजन्शियल ॲक्सिलरेशन फॉर्म्युला काय असतो बघा, आर अल्फा. रेडियल ॲक्सिलरेशन फॉर्म्युला काय असतो, v²/r. आणि AT/AR केलं तर काय येईल, आर अल्फा अपॉन v²/r. आणि मग पुढे आन्सर काय मिळेल आपल्याला, अल्फा r²/v². ओके. दिस इज आवर फायनल आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. A stone of mass m tied to a string of length L is whirled in a circle of radius r under the effect of gravity. Radial acceleration is p times the acceleration due to gravity. म्हणजे AR इक्वल टू दिलं आहे PG. ओके. त्यानंतर पुढे काय सांगितलं आहे, देन इट्स लिनियर ॲक्सिलरेशन ॲट अ पॉईंट ऑन द सर्कल व्हेअर द स्ट्रिंग बिकम्स हॉरिझॉन्टल. स्ट्रिंग हॉरिझॉन्टल ज्यावेळेस होईल त्यावेळेस लिनियर ॲक्सिलरेशन विचारलेलं आहे. हे आत्ताच पाहिलं आपण. बघा याचं सोल्युशन काय होतं, √1 + p² इंटू g. नेक्स्ट बघा. इफ द रेडियस ऑफ द सर्क्युलर पाथ अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्हॉल्युशन ऑफ अ पार्टिकल ऑफ मास m आर डबल्ड, म्हणजे आर डबल केली आणि फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्हॉल्युशन जी आहे ती पण डबल केली तर चेंज इन कायनेटिक एनर्जी जो आहे तो तुम्हाला विचारलेला आहे. ओके. EI आणि EF या काय आहेत बघा, इनिशियल कायनेटिक एनर्जी आणि फायनल कायनेटिक एनर्जी. याचं सोल्युशन बघूयात आपण. इनिशियल कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला असेल 1/2 mv². आता याच्यामध्ये v म्हणजे असेल r ओमेगा, मग 1/2 m व्हीची जागी r ओमेगा टाका, काय येईल r² ओमेगा². त्यानंतर ओमेगाच्या जागी 2πf म्हणजेच 2πn ही व्हॅल्यू टाकली तर ॲन्सर काय येईल 1/2 m 4π² n². बरोबर. 1/2 m 4π² n² इंटू r². फायनल कायनेटिक एनर्जी काय असेल बघा, इथं काय सांगितलं आहे तर रेडियस झाली डबल आणि फ्रिक्वेन्सी झाली डबल. ओके. तर आरच्या जागी 2r टाका, एफच्या जागी 2f टाका. तर हा फॉर्म्युला काय होईल तर 1/2 m 4π², आरच्या जागी 2r आला तर 4r² झाला आणि एफच्या जागी 2f आला तर 4f² झाला. आणि म्हणजेच ह्या दोघांच्यातला तुम्ही डिफरन्स घेतला तर ॲन्सर काय येईल बघा 16 EI - EI. ओके. 16 टाइम्स फायनल कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय असेल 16 टाइम्स इनिशियल कायनेटिक एनर्जी. आणि म्हणून EF - EI हा डिफरन्स काय येईल बघा 16 EI - EI म्हणजेच किती येईल 15 EI. ओके. नेक्स्ट. A flywheel at rest is to reach an angular velocity of 24 radian/second. ओके. ओमेगा दिलाय इन 8 सेकंड विथ कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सिलरेशन. देन द अँगल टर्न थ्रू ड्युरिंग इट्स इंटरवल इज. आपल्याला दिलं आहे काय की फ्लायव्हील ॲट रेस्ट म्हणजे पहिल्यांदा रेस्ट होता आणि इनिशियल व्हेलॉसिटी 0 होती, नंतर व्हेलॉसिटी किती झाली 24 आणि इथं टाईम किती सांगितला आहे 8 सेकंद आणि तुम्हाला काय विचारला आहे अँगल थिटा विचारलेला आहे. सोल्युशन बघा. ओमेगा नॉट रेस्टमध्ये असल्यामुळे इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी आहे 0, त्यानंतर फायनल अँग्युलर व्हेलॉसिटी आहे ओमेगा इक्वल टू 24 रेडियन/सेकंड आणि टी इक्वल टू टाईम आहे 8 सेकंद. अल्फा कसं काढणार तुम्ही, फायनल अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा मायनस इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा नॉट अपॉन टी. मग 24 - 0 अपॉन टी ॲन्सर मिळालं 3 रेडियन/सेकंड². आता हे तुम्हाला अँग्युलर ॲक्सिलरेशन मिळालं. आता थिटा काढायचा आहे, डिस्प्लेसमेंट विचारले ना म्हणजे अँगल विचारला आहे. थिटा इज इक्वल टू फॉर्म्युला आहे ओमेगा नॉट इंटू टी प्लस 1/2 अल्फा t². ओमेगा नॉट 0 आहे त्यामुळे थिटा इक्वल टू येईल 1/2 अल्फा t². अल्फा किती आहे 3, मग 1/2 इंटू 3 इंटू 8² ॲन्सर किती मिळेल बघा 96 रेडियन. नेक्स्ट एक्झाम्पल. A toy cart is tied to the end of an unstretched string of length lambda
When revolved, the toy cart moves in horizontal circle with radius 2 lambda and time period capital T. If it is speeded until it moves in horizontal circle of radius 3 lambda with period T1, then relation between T and T1 is. ओके, आता याच्यामध्ये सोल्युशन बघा. इनिशियल सेंट्रिपिटल फोर्स काय असेल, F इक्वल टू 2 लॅम्बडा इंटू ओमेगा स्क्वेअर. फायनल सेंट्रिपिटल फोर्स काय असेल बघा, F1 इक्वल टू 3 लॅम्बडा इंटू ओमेगा 1 स्क्वेअर. पण दोन्ही केसमध्ये असणारं आता F1 म्हणजे काय, फायनल सेंट्रिपिटल फोर्स आणि F म्हणजे काय, इनिशियल सेंट्रिपिटल फोर्स. मग फायनल सेंट्रिपिटल फोर्स इज इक्वल टू काय असेल, डबल कुणाच्या, इनिशियल सेंट्रिपिटल फोर्सच्या. कारण त्यांनी सांगितलं आहे की हुक्सचा लॉ इथं ओबे केला जातो. हुक्स लॉ ओबे केलेला आहे म्हणजे फोर्स आणि एक्सटेन्शन यांचं प्रपोर्शन इथे आहे. इथं एक्सटेन्शन डबल झालं तर फोर्ससुद्धा काय होईल, डबल होईल. म्हणजे फायनल सेंट्रिपिटल फोर्स जे आहे ते F1 हे डबल होईल कोणाच्या, इनिशियल सेंट्रिपिटल फोर्सच्या. आणि त्यामुळे F1 इक्वल टू असेल 2F. मग F1 आणि F यांचे व्हॅल्यूज जर टाकल्या तुम्ही तर आपल्याला सिम्पली सोल्युशन मिळेल. ओमेगा 1 इज इक्वल टू 2/√3 ओमेगा. ओमेगा 1 म्हणजे असेल 2π/T1 आणि ओमेगा असेल 2π/T. आणि मग आन्सर काय मिळेल तर T1 इज इक्वल टू √3/2T. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल. अ कार इज मूव्हिंग विथ अ स्पीड 30 मीटर पर सेकंड ऑन अ सर्क्युलर पाथ ऑफ रेडियस 500 मीटर. Its speed is increasing at a rate of 2 meter per second square. What is the acceleration of the car? पहिल्यांदा गिवन डेटा बघा. V इक्वल टू किती आहे, 30 मीटर पर सेकंड. R इक्वल टू आहे 500 आणि A इक्वल टू आहे 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. V, A, R हा 3 व्हॅल्यूज गिवन आहेत. आणि व्हॉट इज द ॲक्सेलरेशन ऑफ द कार, ॲक्सेलरेशन विचारलं आहे. नेट ॲक्सेलरेशन काढायचं आहे कारण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. A इक्वल टू काय असेल, √80² प्लस AC². ओके. 80 टँजन्शियल ॲक्सेलरेशन आपल्याला गिव्हन आहे ते किती आहे, 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. 80ची व्हॅल्यू 2 टाकली. आणि AC कसं काढायचं, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन तर V²/R करायचं. मग या जर व्हॅल्यूज तुम्ही इथे टाकल्या तर आन्सर किती मिळेल, 2.7 मीटर पर सेकंड स्क्वेअर. नेक्स्ट बघायचं एक्झाम्पल. अ पार्टिकल इज परफॉर्मिंग अ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन along the circumference of a circle of radius r and t is the periodic time. In the time t/4 its displacement and distance covered r. काय सांगितले बघा, पार्टिकल इज परफॉर्मिंग UCM along the circumference of circle. रेडियस आहे r आणि t आहे पिरियॉडिक टाईम. तर t/4 या टाईममध्ये डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स कवर्ड किती असेल. ओके. डिस्प्लेसमेंट कशी काढायची तर अंडर रूट काय करणार, R² प्लस R². फॉर्म्युला काय असेल, आन्सर काय असेल, √2 × R. ओके. आणि डिस्टन्स कवर्ड कसं काढाल तर 2πr/4. डिस्टन्स कसं काढायचं असतं, डिस्टन्स इज इक्वल टू काय असेल, 2πr म्हणजे काय, टोटल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलं जाईल, 2πr एक सर्कल आणि डिवायडेड बाय 4. आन्सर काय असेल, πr/2. ओके. Next, a particle is performing UCM along the circumference of a circle of diameter 50 cm. Diameter given आहे, फ्रिक्वेन्सी आहे 2 Hz आणि ॲक्सेलरेशन ऑफ द पार्टिकल विचारलेलं आहे. ओके. फ्रिक्वेन्सी आणि डायमीटर गिवन आहे आणि पार्टिकलचं ॲक्सेलरेशन UCMमध्ये विचारलं आहे. आता ॲक्सेलरेशन डायमीटर किती आहे बघा, 50 सेंटीमीटर. त्याच्यावरून रेडियस काढली किती आली, 25 सेंटीमीटर म्हणजेच किती, 25 × 10⁻² मीटर. आणि फ्रिक्वेन्सी F किती आहे, 2 Hz. एचा फॉर्म्युला काय आहे बघा, R⍵². आणि ओमेगाची व्हॅल्यू जर तुम्ही 2πf टाकली तर काय येईल, R × 4π² f². आणि गिवन व्हॅल्यूज टाकल्या 4π² × 2² × 25 × 10⁻². आन्सर काय येईल बघा, 4π². ओके. नेक्स्ट. इफ कायनेटिक एनर्जी ऑफ अ पार्टिकल ऑफ मास m परफॉर्मिंग UCM इन अ सर्कल ऑफ रेडियस r इज E, फाइंड द ॲक्सेलरेशन ऑफ द पार्टिकल. कायनेटिक एनर्जी UCMमध्ये E आहे.
तर ॲक्सलरेशन काय असेल असा क्वेश्चन आहे. त्याचा ॲन्सर बघूया. कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला असतो 1/2 mv². तुम्हाला ती ई दिलेली आहे. आता इथे आपण काय केलं बघा, आरनी मल्टिप्लाय आणि डिव्हाइड केलं तर काय येईल 1/2 m इंटू आर आणि इंटू v²/r. आरनं मल्टिप्लाय आणि डिव्हाइड केलं तर याच्यामध्ये v²/r म्हणजे असेल ॲक्सलरेशन. मग फॉर्म्युला येईल 1/2 mr इंटू ए. ओके, म्हणजे ए इक्वल टू काय आहे 1/2 mr इंटू ए. मग याच्यावरनं ए काढला तर एचा फॉर्म्युला काय येईल बघा 2e/mr. 2e/mr. अशा प्रकारे आज आपण कोणता टॉपिक रिवाईज केलेला आहे, फर्स्ट टॉपिक सर्क्युलर मोशन. आणि हा सुद्धा आपल्या CET पॉईंट ऑफ व्ह्यू खूप इम्पॉर्टंट असणारा असा टॉपिक आहे. ओके.